नमस्कार, मी अदितीज बुक ऑफ रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत करते। आजच्या व्हिडिओमध्ये आपण हा चमचमीत आणि झणझणीत असा मालवणी पद्धतीने कोलंबी मसाला कसा बनवायचा ते बघणार आहोत। चपाती किंवा भाकरीसोबत हा कोलंबी मसाला खूप छान लागतो। तुम्ही ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करून बघा। मी रेसिपी व्यवस्थित समजावून सांगितलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा। आणि जर तुम्ही माझा चॅनल पहिल्यांदा बघत असाल तर नक्की सबस्क्राईब करा। सबस्क्रिप्शन एकदम मोफत आहे। मालवणी पद्धतीतल्या बऱ्याचशा डिश ह्या फेमस आहेत, त्याच्यापैकी ही एक आहे। तर चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया। तर ही बघा, इथं मी कोलंबी घेतलेली आहे। ही थोडी मोठी कोलंबी आहे, तर ती आणल्यानंतर स्वच्छ पाण्याने 3-4 वेळा धुवून घेतली आणि नंतर मी ही साफ करून घेतली। त्याचा मधला जो काळा दोरा वगैरे असतो तर तो मी काढून घेतलेला आहे। कढईमध्ये मी 2 चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये 2 इंच आल्याचे बारीक तुकडे करून घातलेले आहेत। इथं मी वाटण तयार करते आहे। सोबत एक अख्खा लसणाचा गड्डा आहे, त्याच्या सगळ्या पाकळ्या मी सोलून घातलेल्या आहेत आणि आलं आणि लसूण मी हलकं इथं परतवून घेतलेलं आहे। हे बघा, आलं आणि लसूण परतवून झाल्यानंतर मी एक मोठा कांदा आहे तो उभा चिरून याच्यामध्ये घातलेला आहे आणि कांदा मी चांगला अगदी गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत परतवून घेतलेला आहे। कांदा कच्चा नाही ठेवायचा। कांदा परतवून झाल्यानंतर मी याच्यामध्ये हे ओलं खोबरं घातलेलं आहे। जवळजवळ 1.5 नारळाचं हे ओलं खोबरं आहे। तर मी वाटण थोडं जास्त करून घेते आहे, कारण उरलेला वाटण मी नंतर बाकीच्या गोष्टींसाठी वापरणार आहे। आणि याच्यामध्ये बरीचशी हिरवी कोथिंबीर, शक्यतो कोथिंबीरीचे देठ इथं वापरायचे, तर ते घातलेलं आहे। आणि आता हे चांगलं असं खरपूस अगदी खोबरं मी भाजून घेतलेलं आहे। खोबऱ्याचा चांगला ब्राऊन रंग येईपर्यंत मस्त अगदी मीडियम गॅस फ्लेमवर सतत परतवत हे खोबरं भाजून घ्यायचं आहे। तुम्ही बघू शकता, खोबरं भाजून झालं की याचा एक सुंदर असा वास सुटतो। तर खोबरं आता हे भाजून झालेलं आहे। आता त्याच कढईमध्ये मी 2 मोठे चमचे तेल घेतलेलं आहे। तेल थोडं जास्त घ्यायचं आणि याच्यामध्ये एक बारीक कांदा आहे तो बारीक चिरून मी याच्यामध्ये घातलेला आहे। कांदा चांगला परतवून घ्यायचा। कोलंबी हा असा सी फूडचा प्रकार आहे की जो सगळ्यांनाच आवडतो आणि खायला पण एकदम सोपा आहे, चवीला पण तितकाच भन्नाट आहे। तर कांदा चांगला परतवून घ्यायचा। कांदा कच्चा नाही ठेवायचा, चांगला अगदी मऊ पडेपर्यंत कांदा परतवून घ्यायचा। आणि नंतर मी याच्यामध्ये एक टोमॅटो आहे तो बारीक चिरून घातलेला आहे। टोमॅटोसुद्धा कांद्यासोबत व्यवस्थित परतवून घ्यायचा। कांदा टोमॅटो छान अगदी असं एकत्र परतवून घ्यायचं। आणि याच्यामध्ये मी 1 चमचा ही काश्मीरी लाल मिरची पावडर घातलेली आहे, त्याने लाल रंग आपल्या या मसाल्याला खूप छान येईल। आणि एक बटाटा आहे, तर तो मी स्वच्छ धुवून घेतला आणि साल न काढताच इथं वापरलेला आहे। बटाटा ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला, पण या ग्रेव्हीसोबत बटाटा खूप छान लागतो। आणि नंतर मी याच्यामध्ये ही कोलंबी घातलेली आहे। ही जवळजवळ अर्धा किलो कोलंबी आहे। एक पाव चमचा मी याच्यामध्ये हळद घातलेली आहे आणि याच्यामध्ये मी हा माझा घरगुती जो मसाला आहे तर तो वापरलेला आहे। थोडा गरम मसाला मी इथं पाव चमचा वापरलेला आहे। तुम्ही तुमचा कुठलाही घरगुती मसाला इथं वापरू शकता। अगदीच नसेल तर मग लाल मिरची पावडर आणि गरम मसाला असं पण कॉम्बिनेशन वापरू शकता। जेवढं तुम्हाला तिखट पाहिजे त्या प्रमाणात तुम्ही मसाले इथं वापरायचे आहेत। आणि आता याच्यामध्ये मी हे 3 कोकम घातलेले आहेत। या 3 कोकमाच्या पाकळ्या आहेत, याने खूप चव छान येईल। चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे। कोकमच्या पाकळ्या नसतील तर थोडंसं टोमॅटोचं प्रमाण वाढवलं तरी चालेल। आणि आता हे सगळं छान एकत्र करून घेतलेलं आहे। आणि आता याच्यामध्ये मी पाणी घातलेलं आहे। कोलंबीच्या लेवलपर्यंतच आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि ह्या पाण्याला चांगली अगदी उकळी येऊ द्यायची आहे। चांगली उकळी येऊ द्यायची या पाण्याला। हे बघा, चांगली उकळी आली की मग याच्यावर झाकण ठेवून मंद गॅस फ्लेमवर मी हे शिजवायला ठेवून दिलेलं आहे। आता हे वाटण गार झालेलं आहे, तर यातलं थोडं जे वाटण आहे ते मी इथं वापरणार आहे। तुम्हाला ग्रेव्ही कितपत दाटसर पाहिजे
त्या प्रमाणात तुम्ही इथं वाटण घ्यायचं आहे. मी इथं एक मोठी वाटी भरून वाटण वापरलेलं आहे. उरलेल्या वाटणाची तुम्ही वाटण आहे ते तुम्ही एखादी उसळ किंवा चिकन मटण करताना वापरू शकता. फ्रीजमध्ये आरामात हे 8 दिवस वाटण राहतं. तर हे बघा, ह्याची जाडसर पेस्ट मी करून घेतलेली आहे. बारीक पेस्ट नाही करायची या वाटणाची. हे वाटण आहे ते जाडसरच लावून घ्यायचं. एक 15 मिनटं झालेली आहे. तुम्ही बघू शकता कोलंबी छान शिजलेली आहे. सोबत बटाटा पण आहे, तो पण छान शिजलेला आहे. हे बघा, कोलंबी शिजायला जास्त वेळ लागत नाही. आणि आता याच्यामध्ये मी हे जाडसर वाटलेलं वाटण घातलेलं आहे. आणि आता हे सगळं छान असं एकत्र करून घेतलेलं आहे. तुम्हाला हा जो मसाला आहे तो कितपत पाहिजे, तुम्हाला जास्त मसाला हवा असेल तर वाटण थोडं जास्त वापरायचं, कमी मसाला हवा असेल तर वाटण कमी वापरायचं. आणि छान असं हे सगळं एकत्र करून घेतलेलं आहे. हे बघा, आणि एक चांगली अगदी याला उकळी येऊ दिलेली आहे. आणि याच्यावर झाकण ठेवून मंद गॅस फ्लेमवर मी हे 2 मिनटं शिजवून घेतलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता मस्तपैकी असा हा कोलंबी मसाला तयार झालेला आहे. याच्यावर मी हिरवी कोथिंबीर घातलेली आहे. आणि तुम्ही बघू शकता एकदम चमचमीत आणि झणझणीत असा हा कोलंबी मसाला, मालवणी पद्धतीने कोलंबी मसाला तयार झालेला आहे. हे बघा, इथं मी मालवणी मसाला वापरलेला आहे. तुम्ही मालवणी मसाला मार्केटमधून सुद्धा आणून वापरू शकता. तर हे बघा, चमचमीत अशी ही कोलंबी मसाल्याची डिश आपली तयार आहे. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. थँक्यू.